स्वच्छ आणि पवित्र सत्तेन आधारते पृथ्वी, सत्तेन तपते रवी, सत्तेन वाते वायुष्य, सर्व सत्य अधिष्ठित. सत्याच्या जोरावर ही पृथ्वी धारण झाले. सत्याच्या तेजाला सूर्यनारायण अखिल विश्वाला प्रकाशमान करतोय. सत्याच्या जोरानं वारा वाहतोय. हे सारे विश्व सत्याच्या जोरावर उभा आहे. असा सत्यमेव जयते सत्याचा विजय करणाऱ्या हे सर्व साक्षी परमेश्वरा अखंड मंडलाकार व्याप्तवेन चराचरम तत्पदं दर्शतस्मै श्री गुरुवे नमः. अखंड भूमंडलाला निराकार शक्तीने व्यापणारा हे निराकार परमेश्वरा अज्ञानरूपी अंधकाराला दूर सारून माझ्या जीवनात माझ्या डोळ्यासमोर ज्ञानाचा भगवान उभा करणाऱ्या हे माझ्या देवा तुझा चरणी लाख लाख प्रणाम, लाख लाख प्रणाम. बरोबर या अखिल सृष्टीने पाहिलं आणि परमेश्वराच्या लीलेचं कौतुक करावं थोडंच वाटलं. विद्वानाच्या मुखातून आम्ही ऐकलं शंभो शिवशंकराच्या मदानिमायेपासून पुणे महाविष्णूंचा जन्म झाला. निर्मिती प्रलय कालाच्या ठिकाणी महाविष्णू आपल्या शेषावर गाठ निद्रा घेत असतात. त्यांच्या नाभीतून दिव्य कमळ निर्माण झालं आणि त्यातून वेद वेदांगणाचे 12 ग्रामे म्हणजे ब्रह्मदेवांचा जन्म झाला. ब्रह्मदेवाने आपल्या उजव्या पायाच्या अंगठ्यापासून दक्ष नावाच्या पुत्राची निर्मिती केली. पायाच्या डाव्या अंगठ्यापासून प्रसूता नावाच्या आपल्या भार्येची निर्मिती केली आणि सकल स्वयंभू मनुच्या सायानं ही सकल सृष्टी निर्माण झाली. आकाश, तेज, जल, वायू, पृथ्वी ही पंच महाभूते निर्माण झाली. ब्रह्मदेवाच्या पायातून ब्रह्मदेवाच्या मुखातून ब्राह्मण जन्माला आले. ब्रह्मदेवाच्या बाहूतून क्षत्रिय जन्माला आले. ब्रह्मदेवाच्या मांडीतून वैश्य जन्माला आले आणि ब्रह्मदेवाच्या पायातून शूद्र जन्माला आले. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र ही 4 वर्ण निर्माण झाले आणि त्यानुसार त्या वर्णानुसार त्याच वेळी कर्म विभागण्यात आले आणि त्यानुसार हेच आज त्यानुसार सारे विश्व कार्य चालतंय. पण भगवान धर्माच्या ठिकाणी अधर्म मी कधीही केला नाही. न्यायाच्या ठिकाणी अन्याय वृत्तीने मी कधीही वागलो नाही आणि म्हणूनच माझ्या या पुण्यरेखी क्षेत्रात ज्याला पारंपरिक प्रतिस्पर्धी म्हणून समजलं गेलं ते व्याघ्राने घडवून स्वतःच वैभान विसरले आणि अगदी आनंदानं एकाच कुंडात पाणी प्रसन्न होतात. भगवान ही लीला कोणाची असेल तर माझ्या वैकुंठीच्या नारायण, हे माझ्या वैकुंठीच्या नारायण, हे विश्वेश्वरा तुझा कृपेचा कृपाश्वास या राजभूषण राजा राजभूषण त्याच्या पुष्कळ यातुले